अकलूज तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर येथे अकलूज पुण्यनगरीत महावीर नाना मिसाळ यांच्या गुरुमाऊली अपार्टमेंटचे भव्य दिव्य आणि उत्स्फूर्त वातावरणात पदार्पण सोहळा संपन्न झाला। यावेळी वस्ताद कुंडलिक मिसाळ, सूर्यकांत अप्पा सेंडगे, वाघुलीचे युवा नेते दीपक बापू सेंडगे, उत्तम सेंडगे साहेब, माजी सरपंच योगेश सेंडगे आदी जण उपस्थित होते। कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अकलूज नगरीचे उपनगराध्यक्ष, उद्योजक, युवकांचे प्रेरणास्थान शिवबाबा उपस्थित होते। त्याचप्रमाणे अकलूज व वाघोली पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते। सोलापूर जिल्हा प्रतिनिधी MK न्यूज अकलूज। लय जावा ना अजून महाराजांनी पाकलो येईल काय करा तुम्ही काय झालं मीडियाला आमचं